Welcome, my dear students. Today we discussing about Huygens Principle, article number 7.4.3 on page number in textbook 161. In case given firstly principle, we know about the wavefront. This wavefront is act as secondary, tertiary source of light and emitted light waves in same velocity with forward direction. As similar here say this, every point on the wavefront act as a secondary source of light and emit secondary light waves. For example, here AB is the first wavefront. On its point, that means consider PQR is the point. This is the wavelet, secondary source of light. Here primary source of light, yes, its secondary source on the first wavefront AB PQR. These wavelet, secondary wavelet, can be emits light as similar primary source with same velocity v in time t. असो तर दुसरा पॉइंट काय, these secondary waves travel with same speed the primary wave as same medium. त्याच मीडियममध्ये हा सेकंडरी सोर्स PQRS हे देखील काय करतात, सेम स्पीड व्हेलॉसिटीनी पुढे फॉरवर्ड इमिट्स करतात लाईट त्याच मीडियममध्ये. तिसरा पॉईंट आहे, द पोजिशन ऑफ द वेवफ्रंट ॲट अ लेटर इन्स्टंट इज गिवन बाय द इन्व्हलोप टँजेन्शियल टू सेकंडरी स्पेरिकल वेवलेट. तर ह्याचा अर्थ काय होतो, ज्यावेळेस हा PQR इमिट्स करतात विथ लाईट इन फॉरवर्ड डायरेक्शन विथ सेम व्हेलॉसिटी v आणि टाईम t, हा डिस्टन्स समजून जर प्रत्येक सेकंडरी सोर्सच्या भोवताली जर असं सर्कल काढलं आणि त्याला टँजंट लाईन जर जोडली, जसं की इथे दाखवलेलं आहे, ती टँजंट लाईन A डॅश B डॅश, A डॅश आणि B डॅश, ही टँजंट लाईन म्हणजेच सेकंड वेवफ्रंट तयार होतो. म्हणून असं म्हणलं, द पोजिशन ऑफ द लाईन, द पोजिशन ऑफ द वेवफ्रंट ॲट अ लेटर इन्स्टंट गिवन बाय द इन्व्हलोप टँजेन्शियल टू सेकंडरी स्पेरिकल वेवफ्रंट. अशा टाईपचं हे प्रिन्सिपल आहे. हे कन्स्ट्रक्शन बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल प्रिन्सिपल. आता पहिलं कन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, इन केस डायग्राम कन्स्ट्रक्शन ऑफ प्लेन वेवफ्रंट, तो कसा तयार होतो. कन्सिडर हिअर प्रायमरी सोर्स. Near the primary source we get a spherical wavefront as like. Then at a large distance, what is meant by at a large distance we get these wavefront as in plane wavefront. असे हे प्लेन वेवफ्रंट मिळतात. जसे की सूर्याची लाईट आपल्यापर्यंत पृथ्वीपर्यंत पोहोचेपर्यंत प्लेन वेवफ्रंट होतात, तसे at a large distance we get plane wavefront. That is, in this case, plane wavefront, first plane wavefront is AB. इथे डायग्राममध्ये दाखवलेलं आहे, AB इज द प्लेन वेवफ्रंट. हे पहिले असं समजा. देन ऑन विच टेक पॉईंट PQR, these are the सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. पहिल्या वेवफ्रंटवरचे
पॉईंट काही घेतले आपण, फॉर एक्झाम्पल पी क्यू आर घेतले आणि ते सेकंडरी सोर्स ऑफ लाईट असं समजलं. दीज पी क्यू आर इमिट्स लाईट इन फॉरवर्ड डायरेक्शन, इमिट्स इन फॉरवर्ड, ओनली फॉरवर्ड या डायरेक्शननी, पाठीमागे येणार नाही, इन ऑल पॉसिबल डायरेक्शन येणार नाही, म्हणजेच फॉरवर्ड डायरेक्शननी जाईल. विथ सेम व्हेलॉसिटी, जी व्हेलॉसिटी इथे होती या सोर्सची होती त्याच व्हेलॉसिटीनं हे तिन्ही पी क्यू आर त्याच व्हेलॉसिटीने पुढे इमिट करत असतील लाईट वेव्ज. समजा इन टाईम टी कन्सिडर केलं आपण, तर कव्हर्ड डिस्टन्स त्या तिघांचाही कव्हर्ड डिस्टन्स किती होईल, व्ही टी इज सेम डिस्टन्स होईल. आणि तो सेम डिस्टन्स व्ही टी हा आपण रेडियस समजू, टेक ॲज रेडियस व्ही टी अँड ड्रॉ स्पेअर सेमी स्पेअर अराउंड पॉईंट पी क्यू अँड आर. मग असे आपण सेमी स्पेअर काढले तिथे. and then now draw the tangent line to the all circle, and this tangent new line जी आहे ही tangent line या सर्कलला असलेली काय असेल, मग ती सेकंड वेव फ्रंट असेल. and that is A dash B dash be the second wave front. These wave also act as tertiary, तिसरे सोर्स ऑफ साऊंड म्हणून काम करतात. काय म्हणून काम करतात, तिसरे. हा प्रायमरी म्हणून काम केला, ए बी वरचे जे काय असतील ते सेकंडरी म्हणून केले, आणि ए डॅश बी डॅश वरचे जे काही पॉईंट येतील, कन्सिडर हिअर पी डॅश क्यू डॅश आर डॅश, हे तिसरे सोर्स ऑफ तिसरे सोर्स म्हणून काम करतील. आल्सो दीज तिसरे सोर्सेस ऑफ लाईट इमिट्स with same velocity v, required time t, the covered distance vt. Now draw same process, the sphere around p dash q dash r dash, and draw the line tangent to the circle. Then we get third wave front. As similarly these light wave travels from source to any object आपल्यापर्यंत असं ते ट्रॅव्हल होऊ शकतात. अशा टाईपचे हे काय आहे, कन्स्ट्रक्शन ऑफ प्लेन वेव्हफ्रंट आहे. तर आता इथे काय दिले पाहूया आपण. कन्स्ट्रक्शनमध्ये पहा, कन्स्ट्रक्शन इन केस वर्किंग हे आहे याच्यात. वी नो द ए बी इज द फर्स्ट प्लेन वेव्ह फ्रंट. वी सी इन डायग्राम ए बी इज द फर्स्ट वेव्ह फ्रंट. सी हिअर फर्स्ट वेव्ह फ्रंट इज ए बी. एक मिनिट, हां ठीक आहे. and PQR is the primary source of light on first plane wavefront. आता इथे प्रायमरीच होणार आहे. हा खरा सोर्स ऑफ प्रायमरी आहे, पण ॲट ए लार्ज डिस्टन्सवरचा पहिला फर्स्ट वेवफ्रंट यावरचे PQR हे प्रायमरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करतात. कुणाचे, प्लेन वेवफ्रंटचे. यस हा प्रायमरी सोर्स आहे, पण तो स्पिरिकल वेवफ्रंटचा आहे. पण आता पहिला प्लेन वेवफ्रंट कोणता आहे, तर ए बी आहे, मग त्याच्यावरचे प्रायमरी सोर्स ऑफ लाईट म्हणून हे काम करतात. देन अकॉर्डिंग टू हायझन्स प्रिन्सिपल, each point, that means PQR, on the first wavefront will be acts as a secondary source of light. आपण प्रिन्सिपल पाहिलं,
वेव्ह फ्रंटवरचे प्रत्येक पॉईंट हे सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करतात अँड इमिट सेकंडरी लाईट वेव्स. दे विल बी इमिट इन सेमी स्पेरिकल वेवलेट इन ओनली फॉरवर्ड डायरेक्शन. फक्त फॉरवर्ड डायरेक्शननीच ते पुढं जाऊ शकतात, असं सेमी स्पेअरने. पाठीमागं रिव्हर्स येऊ शकत नाहीत. म्हणून इथे काय म्हणलेलं आहे, विथ फॉरवर्ड डायरेक्शन. देन विथ सेम व्हेलॉसिटी व्ही. जसं इथे व्ही व्हेलॉसिटी होती तसंच हा मीडियम एकच असल्यामुळं इथे देखील व्हेलॉसिटी व्हीच असणार आहे. द कव्हर्ड इन टाईम टी द कव्हर्ड डिस्टन्स व्ही टी. आणि लागलेला वेळ टी समजा, म्हणजेच हे व्ही टी इतकं तो काय होईल, ट्रॅव्हल झालेला असतील डिस्टन्स. देन कन्सिडर धिस व्ही टी इज द रेडियस. व्ही टीला काय समजा, रेडियस समजा. अँड ड्रॉ द सेमी स्पेअर अराउंड द पॉईंट पी क्यू आर. वी गेट ॲज लाईक स्पेअर. हे असे स्पेअर मिळतात. मग स्पेअर मिळाल्यानंतर काय करायचं आहे, नाव ड्रॉ द टँजंट लाईन. मग ह्या स्पेअरला टँजंट लाईन काढा, अशी टँजंट लाईन काढा. आणि ती टँजंट लाईन म्हणजेच काय, सेकंड वेव्ह फ्रंट असेल. आणि त्यावर घेतलेले पॉईंट पी डॅश, क्यू डॅश, आर डॅश हे तिसरे वेवलेट, टर्सरी वेवलेट म्हणून काम करतील. इथे सांगितलं आहे 3 सेमी स्पेअर ऑफ पी क्यू आर दॅट इज ए डॅश बी डॅश विथ द न्यू प्लेन वेव्ह फ्रंट आपल्याला मिळेल. ऑन द प्लेन वेव्ह फ्रंट वी गेट सेकंडरी सोर्स ऑफ लाईट. आता पुढे काय सांगितलेलं आहे, इन केस त्या सेकंड वेव्ह फ्रंटवर जे आपल्याला पॉईंट मिळतील ते कन्सिडर पी डॅश, क्यू डॅश, आर डॅश. आणि ते सेकंड सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करतील. दीज ऑल्सो इमिट्स थर्ड लाईट रे विथ सेम व्हेलॉसिटी व्ही इन टाईम टी. द कव्हर्ड डिस्टन्स इज व्ही टी. अँड कन्सिडर this Vt is the radius and draw the sphere around the P dash, Q dash, R dash. Then we get the same circle. Now draw a tangent line. Then there we get a तिसरे source of light P double dash, Q double dash, R double dash असा आपल्याला मिळू शकतो. अशा टाईपचा हा प्लेन वेव्ह फ्रंट कन्स्ट्रक्शन आपण बघितलं. ॲज सेम सिमिलरली वी डिस्कसिंग अबाउट डायग्राम कन्स्ट्रक्शन ऑफ स्पेरिकल वेव्ह फ्रंट. तर हे कसं लाईट ट्रॅव्हल्स होते, प्रोपॅगेट्स होते हे बघूया. आता सेम ॲज लाईक प्लेन वेव्ह फ्रंट. हिअर कन्सिडर धिस सोर्स यस. This source emits light, primary light. This primary light emits in all possible direction in the form of wave. अशा वेवमध्ये जाते. विथ सेम व्हेलॉसिटी व्ही. या सर्वांची व्हेलॉसिटी व्ही असेल. अँड रिक्वायर्ड टाईम टी समजलं. तर व्ही टी म्हणजे काय, किती अंतर पास झालं. व्ही टी कन्सिडर धिस व्ही टी इतक्या डिस्टन्सवर गेला. हे प्रत्येकजण या डिस्टन्सवर पोहोचलेले आहेत व्ही टी. मग नाव जॉईन द ऑल द लोकस पॉईंट. व्ही टी डिस्टन्सवरून रेडियस हा जर का स्पेअर जर काढला तर वी गेट अ सर्कल. and that circle is the first wave front. ते सर्कल म्हणजे काय असेल, हा फर्स्ट वेव्ह फ्रंट असेल. आणि त्या फर्स्ट वेव्ह फ्रंटवरचे जे काही पॉईंट्स असतील, हिअर पी क्यू आर घेतलेले आहेत, ते म्हणायचे सेकंडरी सोर्स ऑफ लाईट असं म्हणायचं. आणि मग ते सेकंडरी सोर्स ऑफ लाईट काय करतायत, जसं
प्रायमरी सोर्स ऑफ लाईट हा इमिट केला इन ऑल पॉसिबल डायरेक्शन, तसंच पी क्यू आर ह्या पहिल्या वेवफ्रंटवरचे हे पॉईंट सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करतात. अँड दीज ऑल्सो कॅन बी इमिट्स लाईट वेव्ज इन फॉरवर्ड डायरेक्शन. आता हे रिव्हर्स डायरेक्शन येत नाहीत, ओन्ली फॉरवर्ड डायरेक्शननी ते इमिट्स होतात. मग आता इथे देखील कन्सिडर करा, हे 3 सोर्सेस पी क्यू आर इमिट्स लाईट इन सेम व्हेलॉसिटी व्ही. जसं इथे व्हेलॉसिटी व्ही होती तसंच त्यांची व्हेलॉसिटी व्ही. जसं हे टी टाईम होता तसंच इथेही स्मॉल टी टाईम कन्सिडर करा आणि हे डिस्टन्स रेडियस समजून प्रत्येक पॉईंटच्या भोवताली स्पेअर काढा ॲज लाईक. देन ड्रॉ द टँजंट लाईन, याला स्पर्शिका काढा. दीज टँजंट लाईन ॲक्ट्स ॲज अ सेकंड वेवफ्रंट. पहा इथे दाखवलेलं आहे, हे सेकंड वेवफ्रंट म्हणून काम करतो. अशा टाईपचेच परत त्या सेकंड वेववर आपण कन्सिडर केलं पी डॅश क्यू डॅश. हे काय घेतलं आपण, सेकंड सोर्स ऑफ लाईट म्हणून घेतलं आणि ते देखील लाईट अशीच इमिट करतात. हे देखील सोर्स म्हणून काम करतात. इन स्पेरिकली पुढं त्याचं कन्स्ट्रक्शन तयार होतं ॲज वी डिस्कस इन प्लेन वेवफ्रंट. अशा टाईपचे हे कन्स्ट्रक्शन आहे. तर इथं काय दिलेलं आहे कन्स्ट्रक्शनमध्ये थोडक्यात आपण डिस्कशन करू. हिअर यस इज द प्रायमरी सोर्स ऑफ लाईट. इट इज इमिट in light waves in all possible direction with velocity v in time t. then covered distance we get vt. ह्या vt आहे. तर पुढे काय म्हणलं आपण, नाव लेट vt ॲज द रेडियस. vtला रेडियस समजलं. अँड ड्रॉ द स्पेअर अराउंड एस. तर हा स्पेअर काढला असा असो. Then we get a sphere circle. This is the first spherical wave front. याला फर्स्ट वेव फ्रंट असं म्हणलेलं आहे, ते म्हणलेलं आहे. आणि त्यातला आपण भाग ए बी हा थोडासा घेतलेला आहे हा वेव फ्रंट म्हणून. त्यानंतर काय कन्सिडर केलं, नाव लेट पी क्यू आर इज द सेकंडरी सोर्स ऑफ लाईट ऑन वेव फ्रंट ए बी. ए बीवर हे पी क्यू आर हे आपण सेकंडरी सोर्स ऑफ लाईट म्हणून घेतलेले आहेत. इथे दिसतं पहा वरती. देन अगेन दीज सेकंडरी सोर्स इमिट्स सेकंडरी लाईट वेव्स. आणि ते पी क्यू आर हे सेकंडरी सोर्स आहेत आणि सेकंडरी लाईट वेव्स ते इमिट्स करतात इन same velocity v. Again in time t the covered distance is vt असं कन्सिडर केलं. आणि ते vt ॲज कन्सिडर रेडियस अँड ड्रॉ द सेमी स्पेअर अराउंड द पी क्यू आर एस. तर असं तुम्ही वर पाहिलेलंच आहे. इन केस इथे काढलेलं आहे, फिगरमध्ये दिसतं. नेक्स्ट थिंग काय म्हणलेलं आहे, नाव ड्रॉ द टँजंट लाईन टू द सेमी स्पेअर पी क्यू आर. देन वी गेट सेकंड स्पेरिकल वेव फ्रंट ए डॅश बी डॅश. मग इथे एक टँजंट लाईन काढलेली आहे ही आणि ती ए डॅश बी डॅश म्हणलेली आहे. परत पी डॅश क्यू डॅश आर डॅश त्यावरती पॉईंट घेतलेत. ते तिसरे सोर्स ऑफ लाईट म्हणून काम करतात आणि तेही विथ व्हेलॉसिटी सेम व्ही इन टाईम टी कन्सिडर करून व्ही टी घ्या आणि त्यांचंही स्पेअर काढा असं, आणि त्यालाही लाईन टँजंट काढा. अशा टाईपचा आपल्याला तिसरा वेव फ्रंट मिळतो. ॲज सेम वे द light can be travel
टू अस. अशा प्रकारे आपल्यापर्यंत ती लाईट येते. म्हणून हायझननी प्रिन्सिपलमध्ये काय सांगितलेलं आहे, आत्ताच प्रिन्सिपल तुमच्या लक्षात येईल. ईच पॉईंट ऑन द वेव्ह फ्रंट ॲक्ट्स ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट इमिट सेकंडरी लाईट वेव्स. प्रत्येक वेव्ह फ्रंटवरची ही लाईट सेकंडरी सोर्स किंवा थर्सरी असं काम करते आणि लाईट वेव्स इमिट करते. दीज सेकंडरी वेवलेट ट्रॅव्हल विथ सेम स्पीड. का, मीडियम तोच असतो म्हणून सेम स्पीडने जातो. अँड द पोझिशन ऑफ द वेव्ह फ्रंट ॲट अ लेटर इन्स्टंट इज गिवन बाय द एनोप्लोप ऑफ टेंजेन्शियल टू सेकंडरी स्पेरिकल वेव्ह फ्रंट. तर या दोन कन्स्ट्रक्शनवरून हे तुम्हाला स्टेटमेंट लक्षात येईल. Then here we stopping. Next period we seeing tomorrow.